Yes. All right, I think we've got Mr. Hemant Kamble with us. हेमंत कामले साहब इस वक्त हमारे साथ हैं, एमएनएस के हेमंत कामले साहब। हेमंत कामले साहब नमस्कार। नमस्कार। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी। जय हिंद, जय महाराष्ट्र आणि मराठी जागतिक मराठी दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। आपको भी शुभेच्छा। आपको भी शुभेच्छा। आपको भी शुभेच्छा। आपल्याला पण आज मी अपेक्षा ठेवली होती तुम्ही माझ्याशी 2 शब्द तरी मराठीत बोलाल। बोलना सर, बोलना। आज से आई प्रॉमिस यू वन थिंग, एक चीज मैं आपसे वादा करता हूं कि आज से मैं मराठी बोलना शुरू कर दूंगा। मराठी समझ आती है मुझको, लेकिन एक वो जबान का एक हिचकिचाहट होती है ना, वो है। आई एम श्योर आई गेट ओवर इट। आई नो फॉर अ फैक्ट कि आप देखिए सर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना को जो प्रदीप जी क्रेडिट मिलना चाहिए मराठी को बढ़ावा देने के लिए, पहले दिन से राज ठाकरे साहब ने बोला जो यहां पे रहता है उसको मराठी बोलनी होगी, नंबर 1। नंबर 2, जितने भी साइनेजेस हैं, अरे मराठी भाषा में नहीं लिखोगे तो वहां चले जाओ ना, बाहर जाओ जहां पे मराठी नहीं बोली जाती। आई थिंक द काइंड ऑफ क्रेडिट दैट द एमएनएस शुड गेट ऑल ओवर द कंट्री फॉर डूइंग दिस is something which you haven't got so far. I hope you do. हेमंत कामले साहब, अब आप बताएं, मराठी भाषा गौरव दिवस जो है, एक इसको कैसे मनाया जा रहा है? नंबर 2, आपको क्या लगता है कि मराठी भाषा हेतु और क्या क्या करना चाहिए? वो जरा बताएं साहब, मराठी में बोलिए साहब प्लीज। कसं आहे राजीव जी की आज हा मराठी 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस हा कुसुमाग्रज विवा शिरवाडकर जी, शिरवाडकर विवा शिरवाडकर जी, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता जी, आणि त्यांचं या मराठी भाषेसाठी मोठं योगदान आहे। त्यांचा जन्मदिवस हा मराठी जागतिक मराठी भाषा दिवस साजरा केला जातो आणि तो फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगभर साजरा करतो। आज अमेरिकेत होतोय, तो इंग्लंडमध्ये म्हणजे ब्रिटनमध्ये होतोय, सर्व ज्या ज्या देशांमध्ये मराठी लोक राहतात, आज लखनौमध्ये आहेत किंवा कुठेही आहेत, तर जिथे जिथे मराठी लोक राहतात तिथे तिथे हा भाषा दिवस साजरा केला जातोय। आणि मला वाटतं मराठी भाषेला जवळजवळ 2000 वर्षांचा इतिहास आहे, त्यामुळे तिथलं जे साहित्य आहे ते मोठ्या प्रमाणात लिहिलं गेलंय। तुम्हाला मराठी साहित्यांमध्ये मोठे मोठे कवी आहेत, म्हणजे आचार्य अत्रेंपासून पु ल देशपांडे, विवा शिरवाडकर, ग दि माडगूळकर असे मोठे मोठे कवी लेखक याच्यामध्ये तुम्हाला हे मराठी साहित्य जर तुम्ही वाचलं नसेल आणि तुम्ही आता आज तुम्ही मला वचन दिलं की तू याच्या पुढे तुम्ही मराठी शिकाल आणि मराठीत बोलाल, तर माझ्यासाठी हे खूप महत्वाचं आहे। तुम्ही बघा की मराठीमध्ये अनेक लोक आहेत ज्यांनी मराठीचं, म्हणजे आज आमिर खान हा हिंदीतला सुपरस्टार आहे पण तो मराठी शिकला आणि मराठी बोलतो। मुळात असं आहे ना की तुम्ही मराठीच नाही, कोणतीही भाषा शिकताना अडखळणं, तुमची मातृभाषा असते ती तुम्ही फ्लुएंटली बोलता, अगदी तुम्ही स्खलितपणे बोलता। म्हणजे तुम्ही हिंदी भाषिक आहात तर तुम्ही हिंदी एकदम प्युअर बोलणार, एकदम शुद्ध। पण तुम्ही दुसरी कुठली भाषा बोलता, इंग्रजी बोलताना आपण ती भाषांतरित बोलतो, ट्रान्सलेटेड इंग्लिश बोलतो, इंग्रजी भाषा बोलतो। तेव्हा जर आपल्याला इंग्रजी बोलताना जर ती लाज वाटत नसेल की आपलं चुकलं, आणि लाज वाटायची काही गरज नाही, ती आपली भाषा नाहीये, पण तुम्ही हिंदी भाषिक आहात आणि तुम्ही हिंदी बोलताना चुकत असाल तर 100% ते हे पाहिजे की तुम्हाला ती भाषा आली पाहिजे। मग तुम्ही मराठी भाषिक असा, तुम्ही हिंदी भाषिक असा, तुम्ही गुजराती भाषिक असा, तुम्ही तमिळ भाषिक असा, ज्या ज्या भाषेत, कारण आपण भाषावार प्रांताची रचना केलेली आहे, लँग्वेज बेस आपलं स्टेट हे झालेलं आहे, जी काही रचना झाली आहे। मग तामिळनाडूची तमिळ आहे, कर्नाटकची कन्नड आहे, गुजरातची गुजरात आहे, हिंदी भाषिक राज्य आहे। त्यामुळे ही काय आपली राष्ट्रभाषा नाहीये, ती आपली संपर्क भाषा आहे। त्यामुळे आमचा आग्रह असा नसतो की तुम्ही इथून पळा वगैरे, पण ज्या भाषेत, आता तुम्ही जर साऊथ मध्ये गेलात, तुम्ही दक्षिण भारतात गेलात तर दक्षिण भारतामध्ये तुम्हाला मराठी भाषेतच बोला, त्यांच्या भाषेत बोलायला लागतं। मग कन्नडमध्ये तर कन्नड बोलतात, तमिळमध्ये गेला तमिळ बोलतात। हे कशाला ना, तुम्ही मुलांना आता शिकायला जर्मनीत पाठवता, तुम्ही दुसऱ्या देशात तर जपानमध्ये गेला, जपानी भाषा शिकायला लागते तुम्हाला, जर्मनमध्ये शिकायला खूप मुलं जातात, तर त्यांना जर्मन भाषा शिकावी लागते आणि त्याच्यानंतर तुम्हाला ग्रीन कार्ड मिळतं। आमचे इथे आपल्या संविधानामध्ये एक सोय आहे की कलम, म्हणजे तुमचं एक आर्टिकल 19 म्हणतं की भारतात तुम्ही कुठेही जाऊ शकता, पण कलम त्याच्यामध्ये 19C मध्ये म्हणतो की जिथे जाल
तिथल्या लोकांना त्रास होत असेल तर ते लोक ऑब्जेक्शन घेऊ शकतात, त्याच्यावरती तुमच्यामध्ये प्रश्न विचारू शकतात. तर आमचा कधी आग्रह हा नसतो. आमचा आग्रह हा असतो की आमची संस्कृती, आमची भाषा याचा स्वीकार करा आणि तुम्ही इथे गुणागोविंदाने राहा, काही प्रॉब्लेम नाही. जी प्रदीप जी. ईव्हीएम आणि ते रिझर्वेशन मध्ये राज साहेबांचे एकदम मत स्पष्ट होते आणि इट इज विभिन्न संपूर्ण पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंट एक बाजूमध्ये आहेत आणि राज साहेबांच्या स्पष्ट भूमिका एक आहे ईव्हीएम बद्दल. ईव्हीएम अँड दॅट बिकेम अ सोर्स ऑफ क्रिटिकल. फडणवीस पण स्टम्प झालं की राज साहेबने काय सांगितलं. रिझर्वेशन आम्ही बघतो की कोण जिंकलं, मराठाचं फसवणूक झालं की ओबीसीला अन्याय झालं, अजूनपर्यंत कोणाला कळलं नाही. आणि आज SIT पण त्या जरांगे पाटीलवर ठेवलाय. हाऊ डू यू सी द एंटायर थिंग हेमंत? हाउ डू यू सी द एंटायर थिंग? एक है कि पॉलिटिकल डिसीजन लेना, मगर राज साहेब जिस प्रकार से एक मत डिसिजन घेतात की नाही म्हणजे नाही, रिझर्वेशन पडलं नाही पडलं, ईव्हीएम नाही पडलं, गो बॅक टू बॅलेट पेपर्स. ना हाऊ डू यू सी इट्स गोइंग टू बी अ पॉलिटिकल लॉस फॉर राज साहेब? हेमंत जी. नाही, कसं आहे ना की आमचा पॉलिटिकल लॉस बघण्यापेक्षा, आमचा राजकीय त्याच्यातला तोटा बघण्यापेक्षा आम्ही नेहमी बघतो की हे लोकांच्या किती हिताचं आहे. आता ईव्हीएम बद्दल 2018ला जेव्हा आपण ते त्या विषयावरती सोनिया गांधीला भेटले होते, ते तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीला भेटले होते, त्यांनी इकडे मोठ्या प्रमाणात बैठका घेतल्या. तेव्हा अजित पवार सोबत होते, अशोक चव्हाण सोबत होते, सगळे सोबत होते. पण अचानक 2018ला जर तेव्हा त्यावेळेला जर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जर त्या गोष्टीवर एकत्र आले असते तर आज या पक्षांवरती ही परिस्थिती आली नसती. हा ईव्हीएम बाबतचा प्रश्न आहे. आज ईव्हीएम म्हणजे जगातल्या सगळे देश, जे देश टेक्निकली साऊंड आहेत किंवा टेक्निकली त्यांच्याकडे खूप सारखे रिसोर्सेस आहेत, ते देशही मतपत्रिकेवरती इलेक्शन घेतात, निवडणुका लढवतात किंवा निवडणुकांची प्रक्रिया चालवतात. मग महाराष्ट्र म्हणजे भारतामध्ये तुम्ही ईव्हीएमचा आग्रह का करता? प्रश्न हा आहे. आता ईव्हीएम बदलून जर मतपत्रिकेवर जातात तर पुन्हा तुम्हाला लोकसभा आणि राज्यसभामध्ये तसे प्रस्तावना लागतील. आज परिस्थिती आहे की भाजपकडे त्याचं बहुमत नाही आहे आणि विरोधकांकडे. त्यामुळे हा प्रश्न फक्त राजकीय राहिलेला आहे. प्रश्न एक ईव्हीएम बाबतचा. तुम्ही दुसरा प्रश्न विचारलात आरक्षणाबाबतचा, तर आरक्षण याच्या बाबतीत त्यांनी मनोज जरांगे पाटलांना पहिलंच सांगितलं होतं की याच्यात तुमची फसवणूक होईल, कारण हे आरक्षण जसं कोर्टात टिकलं पाहिजे. इथे तुम्ही लाभ द्याल तुम्ही आरक्षण, पण ते कोर्टात सुप्रीम कोर्टात तुम्हाला पटवून द्यायला लागेल की हे आरक्षण तुम्ही 52% वरती जाताय, तर हे आरक्षण कोणत्या कोट्यामध्ये देणं. ओबीसी कोट्यामध्ये दिलं तर ओबीसी मारामारी करतायत. त्यामुळे हा प्रश्न आता प्रॅक्टिकल होण्यापेक्षा भावनिक म्हणजे प्रॅक्टिकल होण्यापेक्षा जास्त तो इमोशनल झालेला आहे. आणि त्याला कुठेतरी मला वाटतं सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोघंही त्याचा उपयोग निवडणुकीकरता करतात आणि कुठेतरी मराठा समाजाला याच्यामध्ये त्याचं नुकसान होत आहे. त्यामुळे मराठा समाजाने आता याच्याबाबत पूर्णपणे विचार करायला पाहिजे की आपल्याला नेमकं याच्याबद्दल आपल्या मागे किंवा आपल्या बाजूने कोण उभं राहणार आहे. कारण असं म्हणजे पहिल्या भेटीत सांगितलं होतं मनोज जरांगे पाटलांना की याच्यात तुमची फसवणूक होऊ शकते, तुम्ही सांभाळून राहा, कोणताही शब्द देताना कोणताही. पहिले दिन बोला. तर ही मग कसं आहे ना की त्यांच्या ईव्हीएम बाबतचं विधान बघा, त्यांचं तुमचं 370 बाबतचं बघा, की प्रत्येक गोष्ट विचार करून आम्ही कधीही राजकीय तोटा हा विचारच करत नाही. आम्ही नेहमी बघत असतो की पुढच्या 50 वर्षाचे परिणाम काय होणार. पण मुंबईचा साधा विकास आराखडा करताना पण आम्ही तोच विचार केला की 50 वर्षानंतर या शहराची अवस्था काय असेल. आता 50 सोडा, तुम्ही 2016ला तो विकास आराखडा फायनल केला मुंबईचा डेव्हलपमेंट प्लॅन. 2024 मध्ये अवस्था काय आहे मुंबईचे रस्ते बघा, मुंबईचे ट्रॅफिक बघा. त्यामुळे मला वाटतं विजन असलेली लोक जर असतील सत्तेत किंवा राजकारणात तर चांगल्या गोष्टी घडून येतील, नाहीतर फक्त आणि फक्त राजकारण होणार. हेमंत कांबले जी, यहाँ पर एक सवाल आपसे है. सॉरी मैं अभी हिंदी में बोल रहा हूँ, लेकिन अगली बार जब महाराष्ट्र भाषा गौरव दिवस आएगा तो मैं आपसे मराठी में ही बात करूंगा. ये मेरा वादा है आपसे. सर धन्यवाद. मी तुम्ही आज हिंदीत बोला, मी मराठीत तुम्हाला उत्तर देईन. आप मराठी में उत्तर दीजिए प्लीज. आई अंडरस्टैंड मराठी टोटली, नो प्रॉब्लम. सर आप ये बताइए, तुम्हाला चांगलं मराठी समजतं जी.
सर ये बताइए, अगर मान लीजिए चंडीगढ़ का जो मेयर इलेक्शन है वो ईवीएम पे होता तो देयर इज नो वे द सुप्रीम कोर्ट कुड हैव गिवन दैट डिसीजन, क्योंकि बैलेट पेपर पर था इसलिए, और सीसीटीवी अंडर सीसीटीवी था, इस वजह से सुप्रीम कोर्ट के सामने सबूत यानी एविडेंस आ गई। अगर ईवीएम पे होता तो वहां तो बीजेपी का मेयर बन जाता हेमंत कांबळे साहब। नाही, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आपण ईव्हीएमची जेव्हा प्रक्रिया म्हणतोय, तुम्ही देशभराच्या निवडणुकीची म्हणतोय, आता तुम्ही एक बघा ना, म्हणजे की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची जी निवडणूक होते ही पूर्ण याच्यावरती होते, बॅलेटवरती होते ना, ईव्हीएम वरती होत नाही ना। बैलेट पेपर नॉट ईवीएम, नो, दे ट्राइड इट वंस, तिथे असं एक बार किया था, देन दे लेफ्ट इट। जी हा, मग माझं म्हणणं हेच आहे की जपान असू दे, की त्यांनी पहिल्यांदा सुरुवात केली होती ना, जी जपानने सुरुवात केली ईव्हीएमची, जापान ने शुरुआत करी और उसके बाद जर्मनी ने भी इस्तेमाल किया था एक इलेक्शन में, एंड दे आल्सो अबैंडन्ड इट, दे हैव गॉन बैक टू बैलेट पेपर। सर हा, म्हणजे ज्यांनी सुरुवात केली जी त्यांनी परत ते बॅलेट पेपर वाले, आणि आपण त्याचा आग्रह धरतोय। तर मला वाटतं कसं आहे ना, की प्रक्रिया राबवताना तुमची नियत काय असते आणि तुम्ही लोकशाहीला किती महत्व देता। आता तिथले जर भाजपने त्या ह्याच्यामध्ये जर गोंधळ घातला असेल तर सुप्रीम कोर्टात निर्णय देऊन परत तिथे आपचा जर मेयर झाला। मी म्हणतो की तुमचा खरोखर लोकशाहीवरती, लोकतंत्रावरती विश्वास असेल आणि विश्वास ठेवावा असं लोकांचं तुमचं मत असेल की लोकांनी विश्वास ठेवावा आणि ही लोकशाही, ही लोकतांत्रिक प्रक्रिया अशी वर्षानुवर्ष चालू राहिली, तर अशा प्रकारच्या गोष्टी करायला नको होत्या आणि त्यामुळे ते उघडे पडलेत कुठे ना कुठेतरी। त्या ईव्हीएम वरती फक्त त्या एका गोष्टीसाठी हे करण्यापेक्षा आपण बॅलेट पेपर का हवा आपण जास्त महत्वाचं आहे। कारण ज्या प्रकारे आज कुठल्याही ईव्हीएम तुमचे मोबाईल हॅक होऊ शकतात, तर ईव्हीएम कोणती गोष्ट आहे। जर मोबाईलवरती हॅक होऊन लोकांचे अकाउंट रिकामी होत आहेत, म्हणजे पैसे तिथून गायब होत आहेत, तर ईव्हीएम हॅक करणं छोटी गोष्ट नाहीये ना। जर आपण इथे बसून जर चंद्रयान तिथे ऑपरेट करतोय चंद्रावरती, विक्रम हेक्टर तिथं जो आहे तो ऑपरेट करतो, तर ईव्हीएम ऑपरेट करू शकत नाही। त्यामुळे टेक्निकली किती लोकांनी प्रूव्ह करून दिलेलं आहे, ते सिद्ध केलेलं आहे की ईव्हीएम हॅक होऊ शकतं। पण जेव्हा सत्तेत आहात तुम्ही आणि त्या सत्तेचा फायदा तुम्हाला हवा आणि सत्ता कायम ठेवायची आहे, तर त्याचा फायदा सत्ताधारी घेत आहेत। शरद पवारजी आणि छत्रपती शिवाजी महाराज, राज साहेब एकदम स्पष्ट होते। एक इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी सांगितलं, शरद पवार साहेबांना स्पष्टपणे विचारलं की यू हॅव नेव्हर टॉक्ड अबाउट छत्रपती शिवाजी महाराज इन एनी पॉलिटिकल मीटिंग्स, आणि आता ते राज साहेब सांगायचं मेन्शनिंग तुतारी घेऊन रायगड फोर्ट मध्ये गेलं, किल्ल्यामध्ये गेलं, आणि व्हॉट कंपल्शन, द पॉलिटिकल कंपल्शन काय होतं की शरद पवार साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजचं आशीर्वाद घ्यायला रायगड फोर्ट मध्ये जावं लागेल आणि ते तुतारीचं सिम्बलचं प्रोपगँडा तिथून करावं लागलं। व्हॉट डू यू थिंक? राज साहेब एकदम क्लिअर कट, एकदम क्लिअर बोलणारे माणूस आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आय टोल्ड शरद पवारजी फर्स्ट ऑल्सो, अँड ही स्पेसिफाईड दॅट पर्टिक्युलर इंटरव्ह्यू। हेमंतजी, प्रदीपजी, राजीव सर, एक गोष्ट सांगतो मला की शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा मांडणारे पवारसाहेब, असं त्यांचं म्हणणं आहे, पवारसाहेबांचं म्हणणं आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतो। आणि मुळात महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले ज्यांनी पहिल्यांदा रायगडावरची शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की ज्या वेळेला मी संविधान लिहित होतो किंवा संविधानाचा मसुदा फायनल करत होतो, तो ड्राफ्ट, त्यावेळी माझ्या समोर शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होता, हिंदवी स्वराज्य मला दिसत होतं आणि तो आदर्श ठेवून मी ती ही संविधानाचं जे ड्राफ्ट आहे तो फायनल केला। आणि शाहू महाराज तर त्यांची जी गादी आहे कोल्हापूरची ती चालवत आहेत पुढे। तर मला वाटतं ना की शाहू फुले आंबेडकर ही नावं घेऊन फक्त शरद पवार चालणार नाही, तर तुम्हाला शिवाजी महाराजांची अलर्जी काय? तुम्ही असं का नाही म्हणालात की मी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा मानतो? बघा, शिवाजी महाराज हे 400 वर्षापूर्वीचे राजे ज्यांनी हिंदवी स्वराज्य केले, हिंदवी नाही म्हणत मी, हिंदू नाही म्हणत मी, हिंदवी म्हणतो। हिंदवी ही आमची विचारधारा, आम्ही हिंदवी मध्ये चालतो। आमची विचारधारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला झेंडा, ज्याच्यामध्ये भगवा रंग होता, पांढरा रंग होता, हिरवा रंग होता आणि निळा रंग होता, तो द्योतक होता अनेक धर्मांचा आणि अनेक या निसर्गातल्या अनेक रंगांचा, असं ते त्याचं एक सिंबल होतं। आणि तो पूर्णपणे आम्ही राजमुद्रेमध्ये घेतलाय, पूर्णपणे।
ही आमची राजमुद्रा, जो आता आमचा झेंडा आहे तो हिंदवी स्वराज्याचा, शिवाजी महाराजांची राजमुद्रा, त्या राजमुद्रेच्या आदेशाने आम्ही त्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघतोय, जे स्वप्न शिवाजी महाराजांनी 400 वर्षावर बघितलं होतं. 400 वर्षापूर्वी एक राजा त्याच्या सैन्यामध्ये 18 पगड जाती, आज तुम्ही समजू शकता, जे बार्टर सिस्टीम मधले जे लोक होते, मग त्याच्यामध्ये सगळ्या जाती जमातीचे लोक, त्यात मुस्लिम होते, आणि सगळ्या जाती जमातीच्या लोकांना म्हणजे समाविष्ट करून त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि ते आमचं हिंदवी आहे, ते आमचं हिंदवी स्वराज्य आहे, ती आमची संकल्पना आहे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. आता शरद पवार नेमकं संकल्पना काय आहे ती आम्हाला म्हणत ती नाहीये. तुम्ही कधी आम्ही त्यांना बघितलंय की तुम्ही भागवत धर्माच्या जी वारी चालते, वारीत कधी मी शरद पवार साहेबांना साधणार पाहिलं, पण ते ज्यावेळेला तुमचं काय असतंय, रमजानचं हे असतो, त्यांचे काय म्हणतात त्याला, ते इफ्तार मध्ये तुम्हाला टोपी घालून ते हे घालून बघतो आम्ही. मला इथं कोणत्याही धर्माच्या विरुद्ध, कोणत्या धर्माच्या कार्यक्रमात त्यांनी जावं आणि न जावं, किंवा कोणता धर्म पाळावा, हा आमच्यासाठी तो महत्वाचा प्रश्न नाहीये. पण आज जेव्हा तुमच्या हातातून सगळं गेलं, तेव्हा तुम्हाला शिवाजी महाराज आठवले. आज तुम्ही ती तुतारी घेऊन केलात तिकडे. शिवाजी महाराजांची तुतारी हा प्रकार असा होता की ज्या वेळेला ते युद्ध सुरू व्हायचं त्याच्या आधी तुतारी वाजवायला लागायचे, ढोल वाजवायला की आता युद्ध सुरू होत आहे. तर शिवाजी महाराजांच्या तिकडे जाऊन शिवाजी महाराजांना प्रणाम करताना एखादा फोटो का नाही आला शरद पवार साहेबांचा एखादा फोटो आला का बाहेर, एखादा व्हिडिओ आला का बाहेर? तुम्ही तर मीडिया पर्सन आहे, तुमच्याकडे एखादा व्हिडिओ आला का की रायगडावर गेले आणि त्यांचं? मग हा बायसपणा काय ना, म्हणजे राजकीय दृष्ट्या फक्त शिवाजी महाराज हवे, राजकीय दृष्ट्या तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हवे, तुम्हाला राजकीय दृष्ट्या महात्मा फुले हवे, आणि राजकीय दृष्ट्या तुम्हाला फक्त फुले आंबेडकर हवे. तर हा मला वाटतं कुठेतरी ढोंगीपणा आहे, आणि तो ढोंगीपणा राजसाहेबांनी नेहमी उघडा पाडलेला आहे त्यांचा. सर्व जे कोण असतील त्यांचा सगळ्यांचाच उघडा पाडलेला आहे. दुसरं एक कॉन्ट्रोवर्शियल इश्यू होतं गणपत गायकवाडचं, आणि राजसाहेबांनी तिथे पण एक कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केलं. गणपत गायकवाडचं फायरिंग मी जस्टिफाय करत नाही, पण एक MLA, रुलिंग पार्टीचा MLA हे फायरिंग मध्ये एक्झिस्ट मीन्स ही वेंट इन टू दॅट पर्टिक्युलर कोर्स ऑफ ऍक्शन. ते कसलं हे विचार करणं एक बाबत आहे ना, इट्स अ व्हेरी थिंग दॅट पीपल शुड थिंक अबाउट, द स्टेट शुड थिंक अबाउट इट, अँड देयर वाज नथिंग. ही सेड आय डोंट जस्टिफाय. राज साहेब ने कहा की मी ते जस्टिफाय अजिबात करत नाही की गणपत गायकवाडचं फायरिंग झालं आणि ते बरं केलं, बट व्हॉट लेड हिम टू दॅट पर्टिक्युलर ऍक्ट इज व्हॉट द स्टेट शुड थिंक अबाउट. अगेन कॉन्ट्रोवर्सी तर आहेत, पण राज साहेब ही स्टेअर ऑफ द कॉन्ट्रोवर्सी. हे म्हणजे कसं आहे की गणपत गायकवाडांचा तो एक्झॅक्टली एपिसोड त्याची पूर्णपणे मला पण माहिती नाहीये, आणि साहेबांनी एक जे स्टेटमेंट केलंय की एखादा आमदार जर पिस्तूल किंवा रिव्हॉल्वर घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तो जेव्हा फायर करतो, जेव्हा गोळीबार करतो, तर नेमकं त्यांनी सिस्टीमवरती पण बोट ठेवलंय की तिथे एखादा जर गँगस्टर असतात आणि त्याने फायरिंग केले तर पोलिसांनी उलटा गोळीबार केला असता ना त्याच्यावरती, त्याचा एन्काउंटर केलं असतं की नाही केलं असतं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला असतं. तर प्रश्न एक. दुसरं तर गणपत गायकवाड एवढ्या एक्स्ट्रीम लेवलला का गेल्या की त्यांनी गोळीबार केला? हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. ते म्हणाले की इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे आणि तो कोर्टामध्ये काय त्याचं जे काय खरं खोटं बाहेर येईल. प्रश्न हा आहे की एखाद्या माणसाला एवढं इन्व्हेस्टिगेट का केलं जातंय, की एवढा तो माणूस हायपर का होतोय, आणि त्याच्यातले खरे सत्य आणि अजून बाहेर यायचे. त्यामुळे त्या एपिसोडवरती हा काय आपल्या राजकारणाचा भाग नाहीये. खरं तर आता सगळीकडे फायरिंग होत चालले आहेत. आता कालच इथे दिंडोशीमध्ये काहीतरी राजीव रंजन असं काहीतरी नाव त्याच्या माणसाने घरात बसून फायरिंग केलेली आहे. तुमच्यापर्यंत आता ही न्यूज आली असेल की अशा प्रकारचे फायर आर्म्स जेव्हा दिले जातात, आर्म्स लायसन्स दिले ते कुठून आले? नॅशनल लेवलचे आर्म्स आहेत. आता 15-20 दिवसापूर्वी अभिषेक घोसाळकर नगरसेवक होते, त्यांच्यावर जे फायर केली ते लायसन्स उत्तर प्रदेशमध्ये होतं. मग इथले जेव्हा आर्म्स अँड ॲम्युनिशन याचं कुठेतरी त्याची अकाउंटेबिलिटी पाहिजे की कोणाला लायसन्स देता तुम्ही, त्याचे क्रायटेरिया तुम्ही चेक केले पाहिजे. आता इलेक्शनच्या वेळी फक्त आर्म्स सगळे जमा करतात पोलिसांमध्ये, पण जे आर्म्स इथे आले त्याचं कुठेतरी त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं. पण माझ्यासाठी हा मुद्दा, आता आपल्याकडे भरपूर मुद्दे आहेत तसे की आपण ते महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हा पण महत्वाचाच मुद्दा आहे. हा सुरक्षिततेचा मुद्दा आहे.
हा मुंबई किंवा महाराष्ट्राच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे की तुम्ही आर्म्स लायसन्स कोणाकोणाला देताय आणि त्याच्यावरती कोणत्या प्रकारे कंट्रोल करताय, हा महत्वाचा मुद्दा होता. आणि स्कूल चालू असताना स्कूलचे शिक्षक आहेत त्यांना ते इलेक्शन ड्युटीवर ठेवायचं, ते एक कंटिन्यूस एक नॉर्म्स होतं, कंटिन्यूस नॉर्म्स. इलेक्शन आलं स्कूलचं सगळं शिक्षकला घेऊन इलेक्शन ड्युटीवर लावा. अँड ओनली राज ठाकरे साहेब, रेज ऑब्जेक्शन. आता एक्झाम आहेत आणि एक्झामच्या वेळेला शिक्षक स्कूलमध्ये राहणार नाही, इलेक्शन ड्युटीवर तुम्ही पाठवतात. दॅट इज टोटली रॉंग. आय मीन दॅट वॉज ओनली लीडर हू टूक अ स्टँड, एक स्टँड घेऊन. टीचर्स अँड अँड येस, इलेक्शन कमिशनला हे विचारलं, व्हॉट आर यू डुईंग द पास्ट 5 years? वाय डिडंट आपले तुमच्या आपले रिक्रुटमेंट ड्राईव्ह का केलं नाही, व्यवस्था तुम्ही स्थापन कशाला केली नाही? त्याचं फंटॅस्टिक अँड व्हेरी व्हॅलिड थिंग. त्याचा काय परिणाम झालं का? प्रदीपजी, राजीवजी, हा प्रश्न मला वाटतं साधारण 3 ते 4 वर्षापूर्वी मी राजसाहेबांबरोबर डिस्कस केला होता की जो सेंट्रल इलेक्शन कमिशन आहे, केंद्रीय इलेक्शन जो तुमचा निवडणूक आयोग आहे, तर ते पूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवतात आणि 365 दिवस याची नोंदणी चालू असते. तुम्ही वोटर लिस्टमध्ये नाव नोंदवू शकता, नाव कमी करू शकता. हे 365 दिवस चालू असतं. कारण निवडणूक ही मला वाटतं लोकसभा झाली की सगळीकडे निवडणुकीचं नंतर ते सगळ्या चालूच असतात प्रक्रिया. तर माझं स्पष्ट मत होतं, मी त्यावेळी साहेबांशी पण बोललो होतो की निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत हे कायमस्वरूपी पाहिजे. दरवर्षी 3000 शिक्षकांना हे आपल्या निवडणुकीच्या कामासाठी घ्यायचे. या वर्षी ते 4500 शिक्षक तुम्ही घेतलेत. मुळात शिक्षकांचं काम हे शिकवणं असतं, विद्यार्थ्यांना शिक्षण देणं असतं आणि अशा वेळेला त्यांना त्यांच्या मूळ कामापासून घेऊन तुम्ही निवडणुकीच्या कामात जेव्हा घेता तर मुळात ते शिक्षक हे प्रशिक्षित नसतात. यू नीड एक्सपर्ट फॉर पर्टिक्युलर वर्क. येस. आणि जेव्हा देशाची डेमोक्रेसी चालवायची, लोकशाही जिवंत ठेवायची असं म्हणतो, त्यामुळे ते काम इतक्या ट्रान्सपरंटली झालं पाहिजे, इतक्या चोखपणे झालं पाहिजे. तर अशा कामासाठी तुमच्याकडे प्रशिक्षित कर्मचारी पाहिजे. मग तुम्ही शिक्षकांना काही दिवसांपुरता घेता आणि त्यांच्याकडून काम करून घेता. अशा वेळेला अनेक चुका होतात. मग दुबार नाव होतात, डबल नाव येतात, त्याच्यामध्ये अनेकांचे ऍड्रेस चुकतात कारण ते त्यांच्या बाबतीत तेवढे प्रशिक्षित नसतात. तर हा आक्षेप होताच. पण मुळात शिक्षकांचं काम शिकवणं हे आहे आणि म्हणून त्यांनी याबाबत आवाज उठवला की आणि आम्ही केंद्रीय निवडणूक आयोग आणि इकडच्या निवडणूक आयोगाला असं राजसाहेबांनी पत्र दिलं होतं आणि त्यामुळे निवडणूक आयोगाला याची दखल घ्यायला लागली. कारण आता परीक्षेचे मोसम चालू आहे, परीक्षेचा हा काळ चालू आहे. 12वीची परीक्षा सुरू आहे, ICSE बोर्डाच्या 10वीच्या परीक्षा सुरू आहे. आता परत राज्य याच्या ज्या परीक्षा आहेत त्या पण सुरू होतील आणि मग कॉलेजच्या परीक्षा. अशा सगळ्या परीक्षांना तुम्हाला शिक्षकांची जेव्हा आवश्यकता असते आणि शेवटच्या याच्यामध्ये खूपसा तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा असतो आणि अशा वेळेला शिक्षकांना ज्यावेळेला निवडणुकीच्या कामाला कुठेतरी लावलं जात आहे तर त्याच्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्षेप घेतला. राज्यसभेने त्याच्यासाठी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि तो निर्णय रद्द झाला आणि प्रशिक्षित लोकांना याच्यामध्ये म्हणजे मग ते महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य शासनाचे कर्मचारी तिथे त्यांना ते काम देण्यात यावं अशा प्रकारचे आदेश पारित झालेले. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व शिक्षकांनी आभारही मानलेले याबाबत. No, but that really shows the priorities. Rightfully speaking, the priority should be to have absolutely, people who are completely and totally trained, educated, and instructed in election law. What is the electoral law? They are the people who should be conducting the elections. Instead of that, you are picking up teachers, students are suffering, the entire school system is suffering, the college system is suffering, and you are putting them in on election duty. कहने का मतलब ये हुआ कि election is there and not there, effectively speaking. So what is our priority with regard to the elections? I think what Mr. Raj Thackeray has done is he has brought the focus back on, hey listen, this is the most important job of a democracy. Sir, हेमंत कांबळेजी. नाही, माझा एक काही लोकांशी मी जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांशी बोललो होते या विषयावरती तर त्यांचं म्हणणं होतं की आपण जर पूर्णपणे जर कर्मचारी ठेवले तर निवडणूक झाल्यानंतर यांना कोणत्या प्रकारचं काम येतं. मी म्हटलं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे नैसर्गिक आपत्ती असते, जेव्हा पूर येतो, जेव्हा तुमचा दुष्काळ असतो त्यावेळेच्या सर्वेक्षणाला तुम्हाला हे प्रकार हे जे कर्मचारी आहेत हे तिकडेही पाठवू शकता तुम्ही. त्यामुळे मोठा प्रश्न तो नाही आहे. ज्यावेळेला
इथे एक तर नोकऱ्या मिळत नाहीयेत. मग सरकारी नोकऱ्या मिळत नसताना तुम्ही जर अशा लोकांना जर या मुख्य म्हणजे लोकशाही टिकवण्याच्या प्रक्रियेत जर ते कर्मचारी प्रशिक्षित नसते तर ही लोकशाही टिकणार कशी आणि लोकशाहीचं काम पारदर्शकपणे होणार कसं हा आमचा आक्षेप आहे. म्हणून या प्रकारचे जो आवाज उठवला गेला त्याला आम्हाला यशही मिळालं. आणि ते ट्रिपल इंजिन बजेट अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी ते सांगतात एक्सलंट बजेट. दिस इज ऑन द वे टू $1 trillion इकॉनॉमी. अजित पवारजी for Maharashtra. फॉर महाराष्ट्र $1 trillion इकॉनॉमी. 5,000 ते महिला ऑटो रिक्षासाठी लँड ॲक्विजिशन ते उद्धव ठाकरेची सरकारने डिले केलं होतं. ते रेल्वे मिनिस्टर आरोप करून गेलं होतं 2 दिवसापूर्वी. आणि अजित पवारजी सांगतात की सगळं ॲक्विजिशनचं प्रोसेस 99% आम्ही कम्प्लीट केलेलं आहे. डायलिसिस सेंटर 234 रुरल हॉस्पिटल्समध्ये. इन शॉर्ट त्यांनी सांगितलं एव्हरी सेगमेंट आम्ही कव्हर केलेलं आहे. ना हाऊ डू यू सी दिस सुपर बजेट ट्रिपल इंजिनचं? ते सांगतात फंटॅस्टिक रेव्होल्युशनरी बजेट. मला वाटतं देशाला 40ला स्वातंत्र्य मिळालं आणि आता चाललंय 2024. तर मला वाटतं हे दरवर्षी आपण बजेट मांडतो आणि ते एकदम एक्सलंट बजेट असतं. प्रत्येक बजेट हे एक्सलंट असतं राज्यकर्त्याच्या दृष्टीने. मला सांगा ना एक्सलंट बजेटचा नेमका लोकांवरती लोकांच्या जीवनावरती परिणाम काय होतो? मी म्हणतो की एक फडणवीस सोडले कारण त्यांचं मी जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते स्टॅटिस्टिक्स मध्ये त्यांनी काहीतरी जर्मनीवरून डिग्री घेतलेली आहे. मला सांगा ना की एकनाथ शिंदेना खरोखर 1 ट्रिलियन याच्यावरती किती शून्य हे माहिती पडेल का? हा हे ट्रिलियन आणि ह्याच्या गोष्टी करतायत लोक. तुमच्या ट्रिलियन आणि यांचा आमच्याशी काही संबंध नाही. तुम्ही म्हणजे देशाची अर्थव्यवस्था 10 ट्रिलियनची होणार आणि ती 2029 पर्यंत 35 ट्रिलियनची होणार. तुमची अर्थव्यवस्था ही किती ट्रिलियनची होण्यापेक्षा म्हणजे राज्यातला काय किंवा देशातल्या सर्वसामान्य लोकांवरती याचा परिणाम काय होतो हे महत्वाचं आहे. मला एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मागच्या मी डिबेटमध्ये बोललो की माहिती नाही मला की नीती आयोगाचा रिपोर्ट आहे की 24,33,00,000 लोक हे पॉवर्टी लाईनच्या वरती आले म्हणजे गरिबी दारिद्र्य रेषेच्या वरती आले. मला सांगा ना की 24 कोटी लोक जेव्हा दारिद्र्य रेषेच्या वरती येतात मग तुम्हाला 80 कोटी लोकांना धान्य वाटप करायची गरज काय पडते? प्रश्न एक. दुसरी गोष्ट की बिलियन्स म्हणजे बिलियनर्सच्या यादीमध्ये भारत देश तिसरा आहे. 1 नंबरला अमेरिका, 2 नंबरला चायना म्हणजे चीन आणि 3 नंबरला भारत आहे की ज्याच्यामध्ये बिलियनर्सची संख्या जास्त आहे. त्याच वेळेस तिसरा रिपोर्ट सांगतो की तुमचं जे पर कॅपिटा इन्कम आहे त्याच्यामध्ये आपण 197 देश जगातले त्याच्यामध्ये आपण 148 वेळा. हे कॉन्ट्रडिक्शन नाही का? विरोधाभास आहे ना? हा विरोधाभास आहे ना? एक्झॅक्टली. की अब्जाधीशांची संख्यामध्ये आपण तिसरे आणि दरडोई म्हणजे पर कॅपिटा इन्कम मध्ये आपण 197 देशामध्ये 148 वेळा. तर नेमकी तुमची 10 ट्रिलियनची अर्थव्यवस्था करा किंवा 50 ट्रिलियनची करा. त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर जर क्लास असेल ते बिलियनची संख्या वाढत असेल आणि त्याच्यामध्ये दरडोई उत्पन्न घेणाऱ्यांची संख्या जर कमी म्हणजे वाढतच असेल म्हणजे त्यांचं उत्पन्न कमी होत चाललंय आणि तिकडे एका ठराविक जो हे आहे वर्ग आहे त्यांचं उत्पन्न वाढतं बिलियनची संख्या वाढते. म्हणजे हे सुखी देशाचं आपण हे लक्षण म्हणू शकतो का? नेमकं काय म्हणायचंय? हे रिपोर्ट कोणाचे आमचे आहेत का? रिपोर्ट कोणाचे आहेत? नीती आयोगाचा रिपोर्ट आहे ना. 24,33,00,000 लोकांना तुम्ही वरती दारिद्र्य रेषेच्या वरती करणार. तुम्ही त्यांना पॉवर्टी लाईनच्या वरती आणलं. बरं याचे क्रायटेरिया काय? की तुमच्या घरात इंटरनेट कनेक्शन असणं की तुम्ही पॉवर्टी लाईनच्या वरती आलात. तुमच्या घरात गॅस कनेक्शन असणं की तुम्ही पॉवर्टी लाईनच्या वरती आलात. तुम्ही घरात 2 वेळा जेवलात की तुम्ही पॉवर्टी लाईनच्या वरती आलात. नेमकं काय? नेमकी डेफिनेशन काय आहे पॉवर्टी लाईनच्या वरती येणं म्हणजे? तुम्ही त्यांच्या हाताला काम देताय का? मग तुम्ही काम दिलं असेल तर 80 कोटी लोकांना फुकट धान्य का वापरता? फुकट नका वापरू. त्यांना भीक नका. त्यांना सक्षम करा की त्यांचा रोजगार ते कमावू शकतील. ते स्वतः रोजगार कमवून तुम्हाला टॅक्स देतील. त्या टॅक्स मधून तुम्ही त्यांना शिक्षण द्या. त्यांना तुम्ही सुविधा शिक्षणाच्या सुविधा तुम्ही आरोग्याच्या सुविधा द्या. त्यांना चांगल्या वाहतुकीच्या सुविधा द्या म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टच्या सुविधा द्या. खूप काही आहे गोष्टी. पण त्या गोष्टी न करता तुम्ही हे फुकट देऊ. प्रत्येक जो पक्ष आहे मग तो काँग्रेस असेल
किंवा भाजप असेल किंवा जे कोणी पक्ष आहे त्यांचे निवडणुकीच्या आधीचे जाहीरनामे बघा. आम्ही निवडून आलो की रोजगारांचे बेरोजगार असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, ग्रॅज्युएट त्यांच्या अकाउंटमध्ये 5,000 टाकू किंवा अंडर ग्रॅज्युएट त्यांना आम्ही 3,000 देऊ. तुम्ही त्यांना 3,000 5,000 देऊ का? भीक का देता? त्यांना तुम्ही सक्षम करा, त्यांना तुम्ही कौशल्य विकास हे करा, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट त्यांना सर्टिफाय करा, त्यांना रोजगार द्या, त्यांना चांगल्या नोकऱ्या द्या. तुम्ही त्यांना 3,000 आणि 2,000 अकाउंटमध्ये टाकून कायमस्वरूपी त्यांना मागण्याची सवय का लावता? आमचा आक्षेप या गोष्टीला आहे की लोकांना कॅपेबल बनवा ना, तर तुम्ही महाशक्ती व्हाल ना. म्हणजे महाशक्ती व्हायला फक्त म्हणजे देशातले 3% अदानी अंबानी सारखे जर बिझनेसमॅन होणार असेल आणि बाकीची जनता गरीब राहणार असेल तर ही महाशक्ती कशी बनेल? देश हा महाशक्ती कसा म्हणून घडला जाईल? सर, वन क्वेश्चन. हेमंत कामले साहब, बोला. इट माइट बी अ फनी क्वेश्चन. सर, ये $1 ट्रिलियन वगैरह वगैरह जो बात करते हैं, इनको मालूम है कि 1 ट्रिलियन में जीरो कितने होते हैं? मतलब the 12 zeros, sir, in the short scale and 18 zeros in the long scale. So which one are we using? Yes. So which one are we using? That's what I would like to know. मी राजूजी हाच प्रश्न विचारला ना की मी देवेंद्र फडणवीस त्यांनी स्टॅटिस्टिक्स मध्ये त्यांचं ग्रॅज्युएशन केलंय, त्यांची मास्टरची डिग्री आहे मला माझ्या माहितीप्रमाणे. तर कदाचित फडणवीस साहेब हे सांगू शकतील, पण अजित पवार साहेबांचं काय की एकनाथ शिंदे साहेबांचं काय? बरं ते पण जाऊ दे, आपण पर्टिक्युलर दोघांबद्दलच का बोलू? आपण संपूर्ण राजकारण्यांबद्दल बोलू की किती लोकांना माहिती आहे की तुम्ही 5 ट्रिलियनची तुमची अर्थव्यवस्था आहे, 10 ट्रिलियनची झाली आणि ती 35-2000. म्हणजे आता गुजरात, व्हायब्रंट गुजरातमध्ये मुकेश अंबानी म्हणाले की माझी कंपनी ही गुजराती कंपनी आहे आणि येणाऱ्या 2039 पर्यंत ही भारताची अवस्था आम्ही 35 ट्रिलियन पर्यंत नेणार आहे. आता पहिली गोष्ट, पहिला आक्षेप माझा हा होता की 35 ट्रिलियन मध्ये बाबा या भारतातले असे किती लोक आहेत की त्यांना त्याचा म्हणजे ते त्याच्यात सक्षम होणार आहेत? या 35 ट्रिलियन मध्ये मुकेश अंबानींची संपत्ती किती ट्रिलियनची होणार आहे? अदानींची संपत्ती किती ट्रिलियनची होणार आहे? तुम्ही ट्रिलियन आणि याच्या बिलियनच्या गोष्टी करता, पण त्याचा सर्वसामान्य लोकांना फायदा काय आणि सर्वसामान्य लोकांचं जीवन उचलणार आहे का? सर, वन मोर थिंग, हेमंत कामले जी, एक और चीज. अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ द पॉवर्टी लाइन इन इंडिया, भारत की पॉवर्टी लाइन की बात कर रहा हूं. भारत सरकार के आंकड़े के मुताबिक भारत की पॉवर्टी लाइन है, अबव पॉवर्टी लाइन मींस आपकी इनकम 1,286 रुपए महीना से ऊपर होनी चाहिए. 1,286 रुपए महीना, यानी 32 और 35 रुपीज अ डे. दैट इज द पॉवर्टी लाइन. सर, कसं आहे राजूजी, आता तुम्ही तर अगदी आकडेवारीच दिली मला की मला पण हे माहिती नव्हतं. दैट इज फॉर अर्बन एरियाज. रूरल एरियाज की और भी कम है. तुमचे खूप खूप धन्यवाद. मला ही आकडेवारी दिली. मी नंतर शोच्या नंतर पण तुमच्याकडे आकडेवारी घेईन. माझं हेच म्हणणं आहे ना की तुम्ही पॉवर्टी लाईन म्हणता, दारिद्र्य रेषेच्या वरती जी लोक आले, आज तुम्ही उज्ज्वला योजनेमध्ये त्यांना म्हणता आम्ही तुम्हाला फ्री कनेक्शन दिलं, आणि त्याच वेळेला इकडे तुम्ही शहरी भागांमधून लोकांकडून किती पैसे घेताय? म्हणजे 452चा गॅस सिलेंडर ज्या वेळेला महाग झाला तेव्हा आपल्या सुषमाता नाही आहेत, सुषमाजी नाही आहेत आपल्यामध्ये, पण आपल्या स्मृती इराणी असतील, अरुण जेटलीजी पण नाही आहेत आपल्यामध्ये, ते होते, राजनाथ सिंग होते. सगळं भाजपचे नेतृत्व हे दिल्लीच्या रस्त्यांवरती उतरत होतं, रस्त्यांवरती चुली पेटवत होत्या, भाकऱ्या थापत होते, सगळं करत होते. आज हे सगळे कुठे गेले? पेट्रोल डिझेलचे भाव वाढले तेव्हा तुम्ही एवढा गोंधळ घालवता, आज 100 पार केलेली आहे. कुठे आहात तुम्ही? म्हणजे नेमकं काय झालंय की तुम्ही ती महागाई, तुम्ही कोणत्या प्रश्नांवरती, 5 प्रश्नांवरती पूर्ण काँग्रेसची सत्ता घालवली. 1 अंड्यांचं लोकपाल बिल, 2 निर्भया हत्याकांड, 3 तुमचं 2G स्पेक्ट्रम, 4 तुमचं कॉमनवेल्थ गेम आणि दुसरा तुमचा पोल घोटाळा. या 5 प्रश्नांवरती 2009-10 पासून ते 2013 पर्यंत जे भाजपने रान उठवलं आणि काँग्रेसची सत्ता उलथवून टाकली, तुम्ही त्यांना सत्तेतून बाहेर केलं. त्याच्यानंतर तुम्ही लोकांना प्रॉमिस केलं होतं ना की अबकी बार मोदी सरकार, आम्ही महागाई कमी करू. महागाई कमी झाल्या तर महागाई वाढली. तुम्ही निर्भया हत्याकांडावरून महिला सुरक्षेचा प्रश्न उत्पन्न केला होता आणि स्मृती इराणींनी मागण्या भेट पाठवल्या होत्या मनमोहन सिंगांना. आज 31 डिसेंबरला एक मुलगी 5.5 ते 6 किलोमीटर मध्ये नग्नावस्थेत परपटत नेली तिला कारमध्ये. कोणावरती कारवाई झाली? स्मृती इराणींच्या मागण्यांचा स्टॉक संपला होता का? महिला सुरक्षेच्या प्रश्नाचं काय झालं? तुम्ही बेरोजगारांना नोकऱ्या देणार होता दरवर्षी.
काय झालं त्याचं? 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार होतात, किती नोकऱ्या दिल्यात तुम्ही? प्रश्न हा आहे ना की तुम्ही जेव्हा विरोधात असता तेव्हा तुमची भाषा वेगळी असते आणि तुम्ही सत्तेत असता तेव्हा भाषा वेगळी. बरं, हे काँग्रेस काय आणि भाजप काय वेगळं नाहीये. आज भाजपचं काय झालंय की महाराष्ट्रापुरतं म्हणायचं तर भाजपने घोषणा केली होती की आम्ही काँग्रेस मुक्त हे महाराष्ट्र करू. आज असा प्रश्न झालाय की भाजप युक्त काँग्रेस युक्त भाजप झालेलं आहे. जी, काँग्रेस युक्त मुक्त भारत महाराष्ट्र करता करता काँग्रेस युक्त भाजप झालेलं आहे. जी, की काँग्रेसमध्ये तुमच्या भाजपमध्ये तुमचे ओरिजिनल तुमचे भाजपचे निवडून आलेले आमदार किती आणि काँग्रेस राष्ट्रवादी आणि इतर पक्षातून आमदार किती, ज्यांच्यावरती भ्रष्टाचार त्यांनाच तुम्ही घेतलं. त्यामुळे भाजप आणि काँग्रेस तसा मोठा काय फरक नाही, फक्त रंगाचा फरक आहे. त्यांच्याकडे भगवा झेंडा आहे, यांच्याकडे तिरंगा झेंडा आहे, तेवढंच घेऊन फिरतात. बाकी यांच्यामध्ये हे सगळे पक्ष आता तर सगळेच पक्ष म्हणजे तो भाजप असेल किंवा शिवसेनेचे 2 गट असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट असतील किंवा काँग्रेस असेल, या सगळ्यांनी आलटून पालटून सत्ता उपभोगलेली आहे. पण लोकांच्यासाठी जे करायची अशी कामं त्यांच्याकडून झालेली नाहीये. ते फक्त आश्वासनं देतात आणि सत्तेत आलं की आश्वासनं विसरून जातात. त्यांचे प्रॉमिसेस असतात, जाहीरनामे असतात, ते विसरून जातात. त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातील जनतेने आता निर्णय घेतला पाहिजे की कोणाच्या हातात सत्ता द्यायची. सर कामले साहब, जो आपने बात कही है बिल्कुल दुरुस्त कही है. आज की तारीख में सारी कांग्रेस जो है, इस कांग्रेस का जो पूरा नेतृत्व है आज की तारीख में बीजेपी में दिख रहा है. यानी बीजेपी जो है, जैसा आपने कहा, वो कांग्रेस युक्त बीजेपी है और भाषा भी वही है. अब अगर आप देखें तो भाषा भी इसलिए बीजेपी से भी वही आ रही है. ये आंकड़ा है सर नेशनल फैमिली हेल्थ सर्वे नंबर 5 का, NFH, नेशनल फैमिली हेल्थ सर्वे NFHS 5. इस डेटा के मुताबिक, एंड दिस बाय द वे इज इंटरनेशनली एक्सेप्टेड, और उसके बाद जब ये यूएनओ की रिपोर्ट आई थी, यूएनडीपी की जब ये रिपोर्ट आई थी तो यहाँ हाहाकार मच गई थी कि दिस इज रॉन्ग एटसेट्रा एटसेट्रा. बट 1 in 3 children below the age of 5 years in India, 1 in 3 is stunted, underweight, underdeveloped, क्योंकि उनको साफ पानी नहीं मिलता, उनको पौष्टिक खाना नहीं मिलता, हाइजीनिक कंडीशंस नहीं मिलती और घर के ऊपर छत नहीं है, मतलब छत नहीं है सिर के ऊपर. यह स्थिति है आज की तारीख में सर. हेमंत कामले साहब. राजीवजी, मला वाटतं की भारतीय जनता पक्षाने सर्वात प्रथम तुम्हाला कॉमन सिव्हिल काढायचं म्हणजे समान नागरी कायदा आणण्यापेक्षा जी, म्हणजे तो आणायच्या आधी तुम्ही पॉप्युलेशन कंट्रोल बिल आणलं पाहिजे. जी, की लोकसंख्या आपण जोपर्यंत कंट्रोलमध्ये आणत नाही ना तोपर्यंत हे प्रॉब्लेम होत राहणार आहे. ते अशा अडचणी येत राहणार आहे की ज्यांच्याकडे घरी खायला नाहीये, त्यांच्या घरी 4-4, 5-5, 6-6 मुलं होत आहेत, त्यांना तो अवेअरनेस नाहीये. म्हणजे तुम्ही खायचे त्यांचे हाल, त्यांना औषधं वेळेवर मिळत नाहीत, त्यांना जे पोषण मिळालं ते मिळत नाहीत आणि अशी पिढी पुढे वाढून तुम्हाला सशक्त भारत कसा बनवणार आहे. त्यामुळे मला वाटतं या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे शालेय पोषण आहारामध्ये किती मोठा भ्रष्टाचार होतो की शाळेतल्या मुलांना जी खिचडी दिली जाते किंवा जो काय पोषक आहार, त्याच्यामध्ये बघा तुम्ही की उत्तर प्रदेश काय की महाराष्ट्र किती ठिकाणी तुम्हाला ते उदाहरणं दिसतात की त्या शालेय पोषण आहारामध्ये म्हणजे कोणत्या प्रकारचं जेवण दिलं जातं. इव्हन ते लहान मुलांना जे अगदी जे अंगणवाडीमध्ये जातात मुलं, त्यांना जो आहार देतात तो बघा, त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार आहे. अब्जावधी रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. त्यामुळे कोणताही पक्ष सत्तेवर आला तरी हे भ्रष्टाचारातली जी काय सायकल आहे, ही जी काय त्यांची सिंडिकेट्स आहेत, हे मोडून काढणं हे कुठल्याही पक्षाला मला वाटत नाही तेवढं सोपं आहे. कारण याच्यातूनच, या भ्रष्टाचारातूनच निर्माण होणारा पैसा यांना निवडणूक निधी म्हणून मिळत असतो, हा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे अशा प्रकारचे भ्रष्टाचार वारंवार होतात आणि याच्यावरती कुठेतरी अंकुश ठेवायचा असेल तर तसा माणूस तुम्हाला लागेल सत्तेत, जो तुमच्यासाठी एक पर्याय आहे महाराष्ट्रामध्ये, माननीय राजसाहेब ठाकरे. प्रदीप जी. वी सी आता अमित ठाकरेजी खूप इंटरेस्ट घ्यावा लागेल आहे लोकल आणि त्याचा एक्सपोजर, टोटल एक्सपोजर डिस्ट्रिक्ट लेवल, वार्ड लेवल, तालुका लेवल, त्याला जनसंपर्क अभियान जबरदस्त तरीके से वी सी इट. एंड द रिसेंट थिंग दैट ही सेड दैट राज्य गीत वॉज व्हेरी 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 इनोव्हेटिव्ह काइंड ऑफ अपील ते इम्प्लिमेंट करायला at school level, college level, and the top level where education is concerned. So this Jan Sampark Yatra of Amit Thackeray ji
and his suggestions, especially where राज्य गीत आहेत त्याच्यात हाऊ डू यू सी द इन्व्हॉल्वमेंट अँड यू सी रिसेप्टन्स, सरकारचं रिसेप्टन्स, लोकल लेवलमध्ये रिसेप्टन्स, हाऊ डू यू सी दॅट हेमंत कांबळेजी? नाही, तुम्ही बघा, गेले जवळजवळ 3 वर्ष त्यांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गेले, म्हणजे जिथे म्हणजे सत्ताधारी जे पोहोचले नव्हते तिथे ते पोहोचले. म्हणजे नंदुरबार असेल किंवा इकडे तुम्ही महाराष्ट्र कानाकोपऱ्यात ते जाऊन तिथे तिथल्या विद्यार्थ्यांना भेटतायत, लोकांना भेटतायत. आणि मला वाटतं आता 23 तारखेला आमचा जो मोर्चा झाला पुणे विद्यापीठावरती, म्हणजे पुणे विद्यापीठाच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा मोर्चा आहे असं आमचं नाही तर स्थानिक पोलीस आणि तिथल्या पत्रकारांचं म्हणणं होतं की हा मोर्चा आतापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा. आता मग तो मोर्चा कोणत्या गोष्टींसाठी होता? तिथल्या शिक्षण व्यवस्थेमधलेला गोंधळ, तिथल्या शिक्षण म्हणजे त्या परिसरामध्ये असलेली गुन्हेगारी, तिथलं ड्रग्सचं वाढतं प्रमाण, अशा विविध विषयांवरती त्यांनी जो मोर्चा केला तो मोर्चा त्यांनी यशस्वीपणे करून दाखवला. त्यामुळे हे दिवसेंदिवस त्यांची राजकीय प्रगल्भता वाढते आणि तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये अमितजी ठाकरे हे ज्या पद्धतीने पुढे चाललेत प्रत्येक विषयावरती, म्हणजे पर्यावरण असू दे, शैक्षणिक विषय असू दे किंवा शेतकरी, प्रत्येक विषयात ते अनेक लोकांशी बोलतायत, अनेक जे तज्ञ आहेत त्यांच्याशी बोलतायत. आणि पुण्याचा तो मोर्चा, तुम्ही त्याची माहिती घ्या, मी स्वतः त्या मोर्चाचा भाग होतो. तर मला वाटतं असा मोर्चा पुणे विद्यापीठाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा निघाला. आणि ज्या पद्धतीने आता त्यांनी जी मागणी केली महाराष्ट्र गीताची, तर मला वाटतं महाराष्ट्र गीत म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा हे प्रत्येक ठिकाणी वाजलं पाहिजे. म्हणजे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये हे झालं पाहिजे. आणि महाराष्ट्राची महती, महाराष्ट्राच्या इतिहासाची महती त्यांना कळली पाहिजे विद्यार्थ्यांना. आणि त्याचमुळे त्यांना त्यांचं महाराष्ट्रावरती किंवा महाराष्ट्राबद्दलची आस्था वाढेल, हा त्याच्यातला मूळ उद्देश आहे. फैंटास्टिक, एब्सोल्युटली लवली, वंडरफुल. हेमंत कामले साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका हमारे साथ जुड़ने के लिए. थैंक यू सो मच सर. एक बार फिर आपको मराठी भाषा गौरव दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं. एमएनएस को बहुत बहुत शुभकामनाएं. और जिस प्रकार राज ठाकरे साहब आपका नेतृत्व कर रहे हैं, मैं उम्मीद करता हूं कि बहुत ही जल्द महाराष्ट्र की जनता को ये रियलाइजेशन होगा कि भाई सबको मौका दिया है, अब राज ठाकरे जी को भी मौका देना चाहिए. मुझको ऐसा लगता है. राजीवजी, तुम्हाला आणि प्रदीपजी दोघांनाही तुम्हाला जागतिक मराठी भाषा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे जाता जाता एक मराठीचं वाक्य बोला ना, तुम्हाला जे आठवतं, आवडतं असं एक तरी वाक्य बोला. मला असं वाटेल की आज मी कोणतरी एक मी मराठी भाषा कोणाला तरी शिकवली किंवा त्याच्याकडून ऐकली. एक मराठी भाषेचं वाक्य बोला तुम्ही. मी मराठी बोलतो नहीं अभी, अगले साल जरूर बोलूंगा या इसी साल जरूर बोलूंगा, ये पक्का है. धन्यवाद सर. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय भवानी. But I think the eminence deserves it. I think very frankly. They're very clear about and they're very clear, because I'll tell you what, the kind of figures that, Mr. Ajit Pawar, Mr. I've got nothing against them. They're wonderful people. But the kind of figures that you keep throwing around, we'll get into a $1 trillion economy. Come on. Come on. You don't get to become a $1 trillion economy with the kind of infrastructure that you've got over here, with the manner in which MSMEs are closing down everywhere. You don't do that. You cannot do that. The backbone of any economy is your small scale industry, are your small scale enterprises. Unless and until you concentrate on those, irrespective of whatever the big industrialists do for you, you are never going to achieve that target. And what's the use of having a $1 trillion economy, Pradeep ji, if 1 in 3 children, especially girls, is stunted by the age of 5? Exactly. Suffers from horrible malnutrition, does not have hygienic conditions to stay in, it does not have access to a proper toilet, does not have access to proper drinking water. I think just one of the most affected areas is just Jawahar, close, just on the outskirts of Mumbai. That's right. Where absolute malnutrition prevails. And hope the government has been consecutively working on these
districts and these. So which is why when Mr. Modi talks about toilets in every house, talks about har nal se jal, I support him. He's got the right thoughts. He's moving in the right direction. Irrespective of anything else. सबसे पहली बार हुआ है कि कोई प्रधानमंत्री इसके ऊपर फोकस्ड है, उनका ध्यान इस पर केंद्रित है, नहीं तो कोई इस विषय के बारे में बात नहीं करता था। साहब सीधी सादी बात है, जब तक आप बेसिक पर्सनल व्यक्तिगत सेहत के ऊपर बच्चों की आप अपना ध्यान केंद्रित नहीं करेंगे, कुछ नहीं हो सकता। भले आप 140 करोड़ हो, 150 करोड़ हो, कई लोग बोलते हैं हम 155 करोड़ हो गए हैं। मेरा ये कहना है। No, I really like it when you said that the Prime Minister himself feels proud Yes. to talk about these things. That's right. I want to provide a rural, because I remember the last Congress government, one of the ministers was probably from Mumbai, and he refused to accept the rural sanitation portfolio because he said he thought it absolutely. Mr. Gurudas Kamat. Yes, he refused to He accept refused it. to accept it, and He refused to accept it. He said, "मेरे को संडास का मंत्री बना रहे हो क्या?" He refused to accept the it. importance of that. I mean, come on. It's a great job to do. I mean, it's absolutely terrible. It's absolutely terrible. And look at Modi. Irrespective of whatever you might say about him, you might be against him, you might be whatever. He goes to the Madison Square Garden. He has a huge rally, and he talks about toilets there. This is in 2014 or 2015 when he had just become Prime Minister. My respect for him has gone up. I am telling you. This is a government which is at least making the right noises. साहब देखिए, बहुत बड़ा देश है प्रदीप जी, 150 करोड़ का देश है। 150 करोड़ के देश में अभी 20 साल और लगेंगे काम होने में, लेकिन काम शुरू तो हुआ है यार, इसके पहले तो काम ही नहीं हुआ था। सर, रूरल सैनिटेशन पर, गांव की सैनिटेशन पर अभी तक काम नहीं हुआ था। पहली मर्तबा ऐसा है पिछले 5 के 6 साल में कि काम शुरू हुआ है। I'm sure everybody is going to turn around and say कि भाई आप भक्त बन गए हो, ये बन गए हो, वो बन गए। अरे भाई मैं सच बोलता हूं, जो सच है सो है। आर्टिकल 370 के विड्रॉल से कश्मीर में खुशहाली आई है। कश्मीर के लोग वहां पर नॉर्मल जिंदगी, साधारण जिंदगी जी पा रहे हैं। बच्चे स्कूल जा रहे हैं, बच्चे इंजीनियरिंग कॉलेज में जा रहे हैं, क्रिकेट मैच वहां पर हो रहे हैं, क्रिकेटर वहां से निकल करके आ रहे हैं, फुटबॉल टूर्नामेंट हो रही है, एक दूसरे को मारने की टूर्नामेंट नहीं हो रही है। मेरा ये कहना है। राइट, दैट्स जस्ट अबाउट इट। वी कैन ऑफ कोर्स गो ऑन एंड ऑन एंड ऑन, लेकिन फिलहाल दैट्स जस्ट अबाउट इट फ्रॉम बोथ प्रदीप जी एंड माई सेल्फ। आप जरूर चैनल को सब्सक्राइब करें, प्लीज डू सब्सक्राइब टू द चैनल। एंड वंस अगेन बेस्ट विशेस ऑन मराठी भाषा गौरव दिवस। As far as nation now is concerned, we are always with you and we shall always remain with you. From both Pradeep ji and myself, I hope I don't get cut off in the middle today. Namaskar, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bhavani, Jai Shivaji, Vande Mataram, Vande Mataram, Jai Siya Ram, Jai Siya Ram, Har Har Mahadev. Har Har Mahadev.